अध्ययन करून होणार आहे. तर बघा किती पटपट दिवस गेले. मी मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण दंडवत प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मगच हा अध्याय चालू करूया. इकडे नरसिंह देवाचा हा फोटो आहे. इस्कॉन मंदिरामध्ये जर तुम्ही कधीही गेलात तर नरसिंह देवाचा सुद्धा फोटो असतो अथवा अर्च विग्रह असतो. आणि श्रील प्रभुपाद नेहमी आपल्याला सांगतात की आपलं जे भक्ती बीज आहे त्या भक्ती बीजाचं आपण रक्षण केलं पाहिजे. आणि हे जे कोणाचा आवाज येतोय, आणि हे जे जग आहे, भौतिक जग आहे, त्या जगामध्ये अनेक धोके आहेत. अकस्मात आपल्यावर संकट कोसळतात. तर त्यासाठी श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही नरसिंह देवाची आराधना करा, नरसिंह देवाचं कवच वाचा आणि तुमचं रक्षण करण्यासाठी इतर कुठल्याही देवदेवतांकडे जाऊ नका, कृष्णाकडे जा. तर नरसिंहदेव हे कृष्णाचा आणि एक अवतार आहे, जे तुम्हाला माहिती असेलच ही गोष्ट की ज्यांनी भक्त प्रल्हादला हिरण्यकश्यपू पासून वाचवलं. तर चला आता आपण चालू करूया. चालू करण्या अगोदर कालचा एक पटकन रिकॅप घेते, तुम्हाला प्रश्न विचारून घेते. आता अर्जुनाचे प्रश्न होते कालच्या अध्यायात. तर ते कोणते प्रश्न होते? एखादा तरी प्रश्न आठवतोय का तुम्हाला? अनम्यूट करू शकता तुम्ही. मला जरा एकच मिनिट द्या. हॅलो. हा सॉरी. तर कोण मला सांगू शकेल कारण अर्जुनाने कोणते प्रश्न विचारले? ब्रह्म म्हणजे काय? बरोबर. अध्यात्म म्हणजे काय? बरोबर.
अधिदैव म्हणजे काय, आधी यज्ञ म्हणजे काय, आधी दूत बरोबर. म्हणजे काय. बरोबर, खूप छान सांगितलंय. प्रकृती म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधियज्ञ कुठे राहतो आणि प्रयाणकाले म्हणजे अंतकाळी आपण कोणाचा विचार करायचा किंवा आपल्याला कृष्णाची प्राप्ती आपल्याला जर अंतकाळ साधायचा असेल म्हणजे कृष्णाचं स्मरण ठेवायचं असेल, कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी आपण काय करायचं. तर हे सगळे प्रश्न होते. हे अर्जुनाला एक एक प्रश्न खूप विस्ताराने कृष्णाने समजावून सांगितले. आणि प्रयाण काल मृत्यूवर या अध्यायामध्ये 8व्या अध्यायामध्ये कृष्णाने खूप सांगितलेलं आहे की ही जे आपलं मरण आहे किंवा मृत्यू आहे ती एक परीक्षा आहे आणि त्या परीक्षेसाठी सराव जर तुम्ही जन्मभर केला माझ्या स्मरणाचा तर तुम्हाला नक्कीच माझी प्राप्ती होईल. आता इकडे हा जो अध्याय, या अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. त्याचाही अर्थ आज आपण बघणार आहोत की या इकडे राजगुह्य दिलेला आहे आणि तुम्ही कुठलंही गीतेचं पुस्तक उघडलं तर राजविद्या राजगुह्य असं म्हटलेलं आहे. तर हा जो अर्थ आहे आपण अर्थ श्लोकांमध्येच बघूया काय आहे. पण त्या अगोदर कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की अर्जुनालाच का सांगितली. तर आता इकडे कृष्ण काय सांगतोय ते आपण ऐकूया. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण मातेजी. परस्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाही, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्ण. म्हणजे जर आपल्याला श्रवण करायचं असेल किंवा आपल्याला भक्ती करायची असेल अथवा आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर त्यासाठी एकच पात्रता लागते. इकडे कृष्णाने सांगितलंय की अर्जुना तू माझा कधीही मत्सर करत नाहीस म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देणार आहे. तर कृष्णाला मत्सर अजिबात आवडत नाही आणि मत्सर म्हणजे फक्त कृष्णावर नाही दुसऱ्या कोणावरही मत्सर केलेला आवडत नाही. तर ते एक मुख्य क्वालिफिकेशन झालं किंवा मत्सर असणे म्हणजे आपण डिस्क्वालिफाय होतो. आपण पुढे भक्तीमध्ये प्रोग्रेस किंवा उन्नती करू शकत नाही. आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ आहेत. काम, क्रोध, लोभ, मत्सर, भ्रम आणि अहंकार. ही 6 अनर्थ आहेत आणि ही 6 अनर्थ प्रत्येक अनर्थाला एक औषध आहे आणि ते औषध घेतल्यावर तो अनर्थ आपल्या हृदयातून जाऊ शकतो. पण मत्सराला मात्र कुठलंही औषध नाहीये, तो आपल्याला स्वतःहून काढून टाकावा लागतो. आता उदाहरणार्थ समजा जर काम, क्रोध, लोभ एखाद्याला खूप इच्छा असतील, असंख्य इच्छा असतील, मग त्या इच्छा काय करायच्या, कृष्णाकडे वळवायच्या. तुमची इच्छा झाली पाहिजे की मला रोज जाऊन कृष्ण कथा ऐकायची आहे, मला श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचायची, म्हणजे कृष्णाच्या रिलेटेड तुमच्या इच्छा तुम्ही ठेवू शकता. मग त्या इच्छाना काही सीमा राहत नाही, त्या कितीही तुम्ही ठेवा. क्रोध तुम्हाला कधी आला पाहिजे, जेव्हा लोक म्हणतात की कृष्ण निराकार आहे किंवा कृष्ण साधा माणूस होता, एक हिस्टॉरिकल फिगर होता, असं जेव्हा लोक म्हणतात तेव्हा तुम्हाला राग आला पाहिजे, तुम्ही वाद घातला पाहिजे. भगवद्गीतेच्या आधारावर तो जो वाद आहे त्याचा पराभव करता आला पाहिजे. म्हणजे राग
कधी आला पाहिजे आपल्याला? जे लोक कृष्णाला न समजून फक्त तर्क काढतात, अशा लोकांशी अशा लोकांचा राग आला पाहिजे आणि आपण आपल्या ज्ञानाने त्यांचा पराभव केलाच पाहिजे. मग लोभ आपल्याला या सगळ्या भौतिकाचा असतो. मग लोभ जर तुम्हाला घालवायचा असेल किंवा अहंकार घालवायचा असेल तर तुम्हाला ज्ञान लागतं. ही जी अविद्या आहे, या अविद्येमुळे आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो, मी करता मी भोगता. पण जेव्हा तुम्हाला समजतं, ज्ञान मिळतं, अविद्या तुमची दूर होते, तेव्हा मात्र तुम्हाला तुमची पोझिशन काय आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, हा जो अहंकार आहे हा खरा अहंकार आहे. दुसरा जो आहे मी करता मी भोगता, हा मिथ्या अहंकार आहे. आणि भ्रम, आपल्याला भ्रम असतो की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाही. भ्रम सुद्धा जेव्हा तुम्हाला ज्ञान मिळतं, जेव्हा तुम्ही साधू संग करता, तेव्हा हा भ्रम जो आहे हा भ्रम तुमचा जाऊ शकतो. पण मत्सर जो आहे, मत्सराला औषध नाहीये, तो आपल्याला काढून टाकावा लागतो. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान मिळाल्यावर तू भौतिक अस्तित्वांच्या दुःखापासून मुक्त होशील. तर काल मी तुम्हाला सांगितली होती की मुख्य आपल्या जीवनाच्या मुख्य समस्या कोणत्या आहेत? मला कोण सांगणार आहे? मुख्य समस्या हात वर करा. हा सांगा रूपा माताजी. जरा व्याधी. बरोबर, जन्म मृत्यू जरा व्याधी. खूप छान. तर या आपल्या जीवनाच्या मुख्य समस्या आहे. असं नाही की मला प्रमोशन मिळालं नाही, माझं लग्न होत नाही, मला मूल होत नाहीये, मला माझं ड्रीम हाऊस विकत घेता येत नाहीये. ही सगळी दुय्यम दुःखे आहेत. या दुःखांना या दुःखांना एक सोल्युशन आहे. बरं, तुम्ही जर काही हे तुम्हाला मिळत नसेल त्याला सोल्युशन आहे. पण हे जे दुःख आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी, याला सोल्युशन नसल्यामुळे या ज्या सेकंडरी मिजरीज आहेत किंवा ही दुय्यम स्तरावर जी दुःखे आहेत ही प्राथमिक होतात किंवा ही खूप खूप महत्वाची होतात, मुख्य होतात आणि त्याच्या भोवती आपलं जीवन घुटमळत राहतं. मला हवा तसा जॉब मिळत नाहीये, मला हवी तशी पत्नी मिळत नाहीये किंवा माझं इतर लोकांबरोबर, बॉस बरोबर ऑफिसमध्ये कोणाशी पटत नाही. या सर्वांना सोल्युशन असल्यामुळे ही जी दुःखे आहेत ही प्रायमरी होतात. तर आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. बरं, मी वाचते. राजविद्या राजगुह्यं पवित्रम् इदम् उत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुम् अव्ययम्. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, प्रत्येक शब्द या श्लोकातला महत्वाचा आहे. वॉशरूमला जावं पडलेलं, मी लेट झाले. बरं, ओके Sorry, ओके. माताजी. हे प्रत्येक शब्द या श्लोकातला महत्वाचा आहे. राजविद्या, राजगुह्यम, पवित्रम. आता याला या ज्ञानाला राजविद्या का म्हटलेलं आहे? इकडे कृष्णाने म्हटलंय का कोणी MD केलं, MS केलं, PhD केलं किंवा CA केलं त्याला राजविद्या म्हणतात? नाही.
हे जे आत्म्याचं ज्ञान आहे त्यालाच राजविद्या म्हणतात. तर असं काय? तर हे काही कारण सांगितलेली आहे. एक म्हणजे आता जे मी तुम्हाला सांगितलं MD, MS, PhD, CA, BE, MTech ही सगळे जे ही क्वालिफिकेशन्स आहेत या म्हणजे एक तऱ्हेची स्किल किंवा एक तऱ्हेचं कौशल्य आपण आत्मसात करतो का? तर आपल्याला या जगामध्ये राहण्यासाठी काहीतरी व्यवसाय करावा लागतो, आपलं पोट भरावं लागतं, त्यासाठी कुठलं तरी कौशल्य आपल्यामध्ये असावं लागतं. तर हे एक कौशल्य झालं. आणि हे जे ज्ञान आहे जे आपण शिकतो व्यवहारासाठी, ते ज्ञान तुमचं शरीर असेपर्यंतच राहतं, त्याच्या पुढे हे ज्ञान राहत नाही. किंवा मी तर म्हणेन तुमचं शरीर असेपर्यंत सुद्धा हे ज्ञान टिकत नाही. बघा, एखादे खूप मोठे चांगले शिक्षक असतील आणि ते क्लासेस घेतायत, शिकवतायत, पण त्यांना सुद्धा लिमिट असेल. 70 झाली की तुम्ही असं बघाल की त्यांच्या क्लासेसना कोणी जात नाहीये किंवा ते खूप विसरतायत आणि ते जे काही शिकवतायत ते त्यांना लक्षात राहत नाही. म्हणजे या जन्मात शिकलेलं जे ज्ञान आहे ते तुमचं शरीर असेपर्यंत ते पूर्ण काळ टिकू शकत नाही. पण कृष्ण जे आपल्याला ज्ञान देणार आहे हे ज्ञान परमनंट आहे. हे आता तुमच्या शरीराबरोबर राहणार आहेच, पण दुसऱ्यांदा तुम्ही दुसऱ्या जन्मात सुद्धा हे ज्ञान जे आहे हे राहणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं 6व्या अध्यायामध्ये अष्टांग योग अर्जुनाने विचारलं की एखादा अष्टांग योगी असफल झाला तर त्याचं काय होतं? मग कृष्णाने सांगितलं त्याचं काही नुकसान होत नाही. तो जिकडे थांबलेला आहे पुढच्या जन्मी तर त्याला उत्तम जन्म तर मिळतोच, पण जिकडे थांबलेला आहे तिथपासून त्याची सुरुवात होते. म्हणजे आपल्याला असं समजतं की हे जे आत्म्याचं ज्ञान आहे हे नित्य आहे. आणि मुख्य म्हणजे राजविद्या का? कारण जीवनाच्या ज्या मुख्य समस्या आहे ज्याला कोणाकडेही सोल्युशन नाही, ते सोल्युशन कृष्णाकडे आहे. आणि या मुख्य समस्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यापासून आपल्याला मुक्तता मिळते, म्हणून हे ज्ञान आहे, याला राजविद्या म्हटलेलं आहे. मग आता दुसरं राजगुह्यम का म्हटले? गुह्य म्हणजे काय? गुह्य म्हणजे गुपित किंवा सिक्रेट. मग याला राजगुह्य का म्हटलेलं आहे? आता तुम्ही मला सांगू शकाल का की साधारण मानव जीवनामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी गुह्य असतात? सांगा बरं. आणि तुम्ही बोला, तुम्ही चुकलं तरी चालेल, असं काही नाहीये. रूपा माताजी, शब्दाचा अर्थ नाही कळाला काय? गुह्य गुह्य किंवा या जीवनामध्ये सिक्रेट म्हणजे काय असते आपल्या या मानव जीवनामध्ये? नॉलेज ऑफ द सोल. नाही नाही, मी आपल्या मानव जीवनाचं विचारलंय. सिक्रेट काय आहे? बोला देवीदास प्रभूजी. दॅट आम्ही दास आहेत, देवांचे दास. बोला देवीदास प्रभूजी. जय श्री कृष्ण माताजी. बोला. मला असं वाटतंय की आपल्या जीवनामध्ये आचरण करणं भगवंताची श्रीकृष्णाची प्राप्ती करण्यासाठी जे आपलं आचरण महत्वाचं आहे ते गुह्य असो. पण मी प्रश्न विचारलाय आपल्या मानव जीवनामध्ये गुह्य म्हणजे काय असतं, सिक्रेट म्हणजे काय? आपण असं असतं आपल्यामध्ये की आपण ती गोष्ट दुसऱ्यांना नाही सांगत, आपल्यामध्येच ती सिक्रेट ठेवतो. अशी कुठली गोष्ट आहे? अमोल प्रभूजी बोला. कोणती गोष्ट बाकीच्यांपासून लपून ठेवतो, जी गोपनीय ठेवतो आपण? पवित्र ज्ञान. कोणती आहे? कर्म मागचे काय कर्म असतील ते. बरं, आता मी सांगते. कोणाचे अफेअर्स असतात, नटनट्या असतात, ते सांगतात का की आमचे अफेअर्स आहेत
बिहाइंड द कर्टन्स, पडद्याच्या पाठी त्यांचं काय काय चालू असतं. पॉलिटिशियन्स ते केवढे पैसे करतात, केवढे स्कॅम्स करतात, सांगतात कधी पब्लिक मध्ये की आम्ही असे स्कॅम्स केले. त्यांची फिगर कशी असते की आम्ही नेता आहोत, आम्ही खूपच सरळ आहोत, आम्ही कोणाला फसवत नाही, लुबाडत नाही, असा एक त्यांचा चेहरा आपल्या समोर असतो. पण पडद्याच्या पाठीमागे कितीतरी करोडो रुपयांचा त्यांचा स्कॅम चालू असतो. तर या झाल्या गुह्य गोष्टी ज्या पब्लिक पासून लपवल्या जातात. पण इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की हे गोपनीय ज्ञान आहे, राजगुह्य ज्ञान आहे. पण इकडे तर हे ज्ञान गुह्य कसं असू शकेल. हे ज्ञान तुम्हाला सर्वांना तर मोफत आहे, फ्री आहे. आणि भगवद्गीता पुस्तक बाजारामध्ये सर्वांना अवेलेबल आहे. मग यात कृष्ण का असं म्हणतोय की हे गोपनीय आहे. तर तो एका कारणासाठी गोपनीय आहे म्हणतोय की जो त्याचा भक्त असेल तोच बरोबर या भगवद्गीतेचा सार आहे तो उचलेल आणि तो आचरणात आणेल आणि त्याला कृष्ण प्राप्ती होईल. जो कृष्णाचा भक्त आहे तोच जाणू शकेल की कृष्ण इकडे मला काय सांगतोय आणि मी काय केलं पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे राजहंस असतो, भागवतात लिहिलंय, त्याला पाणी आणि दूध मिसळून जरी दिलं तरी तो फक्त दूध वेगळं करून घेतो, पाणी तसंच राहतं. म्हणजे सांगायचा अर्थ काय आहे, जो भक्त असतो तो हे सार घेऊ शकतो. आणि बाकीची लोक काय म्हणतात की वा भगवद्गीता अमेझिंग आहे, अमेझिंग आहे. एक श्लोक आहे 2.29. कुमुद माताजी आहेत का? हो माताजी मी आहे. 2.29 श्लोक जरा वाचाल आणि पल्लवी माताजी त्याचा अनुवाद वाचाल. येस माताजी मी बोलते. आश्चर्यवत् पश्यति कश्चित् एनम् आश्चर्यवद् वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद नश्चैव कश्चित्. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. येतोय माताजी आवाज माझा? हो हो. येतोय. ओके. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याबद्दल आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याबद्दल ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. म्हणजे हे सगळं सांगितल्यावर काही लोक अशी आहेत की ते काहीही जाणू शकत नाही कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे. पण जो कृष्णाचा भक्त आहे तो मात्र हे सार घेऊ शकतो आणि आचरण करू शकतो. तर म्हणून या ज्ञानाला गोपनीय म्हटलेलं आहे. एक भक्तच जाणू शकतो की कृष्णाला काय हवंय आणि आपण कसं आचरण केलं पाहिजे असं. मग त्याच्यानंतर हे ज्ञान तिसरं पवित्रम, म्हणजे हे ज्ञान खूप पवित्र आहे. हे पवित्र ज्ञान का आहे? कारण या नामामध्ये आपल्याला श्रील प्रभुपादांनी हरे कृष्ण मंत्राचा जप करायला सांगितलं. या जपामध्ये इतकी शक्ती आहे की आपली जी आपण पाप केलेला आहे त्या पाप कर्माची जी प्रतिक्रिया आपल्याला या जीवनात भोगावी लागणार आहे ते पाप आणि ती प्रतिक्रिया हे पूर्ण नष्ट होतं. पूर्ण म्हणजे पूर्ण. आणि आपल्याला कुठल्याही परिणामाला पापांच्या परिणामाला सामोरं जावं लागत नाही. रामरक्षेमध्ये म्हटलेलं आहे ना, भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुख संपदाम. तर अगदी जे बीज आहे ते सुद्धा जळून जातं. म्हणजे आता समजा जर एक झाड असेल
आणि त्या झाडाचा खूप पाला पाचोळा खाली पडतोय आणि ती जागा खूप घाण होते. म्हणून समजा जर एकाने ठरवलं चला आता मी या झाडाला कापून टाकीन आणि त्यांनी कुऱ्हाडीने पूर्ण झाड कापलं, पण ती मुळं तशीच आहेत. मग काय होईल, थोड्या महिन्यांनी अथवा थोड्या वर्षांनी ते परत झाड वाढायला लागेल. मग त्यांनी ठरवलं ठीक आहे आपण आता हे झाड उन्मळून काढूया, म्हणून त्यांनी उन्मळून काढलं. पण समजा जर तिकडे त्या झाडाचं बीज जर परत त्या जमिनीत पडलं तर ते परत झाड येण्याची शक्यता आहे. अगदी त्याचप्रमाणे आपण आपल्यामध्ये आपण पाप करतो, त्या पापाची प्रतिक्रिया ही भक्ती जी आहे, भक्ती केल्याने नामजप केल्याने ती पूर्ण जळून जाते. आमंत्रण टाळलंच नसतं. जरा माताजी मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट व्हा माताजी. चालेल. माताजी मी अनम्यूट होऊन जा माताजी तुम्ही. हा चालेल. तर आता झाड कापलेलं आहे, मुळं पण काढलेली आहेत, पण जर त्यामध्ये बीज परत गेलं तर काय, म्हणजे त्याप्रमाणे कधीतरी आपल्यामध्ये सुद्धा आपलं हृदय साफ झालेलं नसतं. आपल्या हृदयामध्ये पाप करण्याचं बीज असतं. तर आता भक्ती काय करतं की हे जे बीज आहे हे बीज सुद्धा जाळून टाकतं. म्हणजे बीज म्हणजे काम, क्रोध, लोभ याचं बीज असतं, हे बीज सुद्धा जाळून टाकतं. पण नुसतं ते बीज जाळून टाकणं महत्वाचं आहे का? तुमच्या हृदयामध्ये जर वैराग्य नसेल तर मग काय होणार, तुमच्या हृदयामध्ये परत हे बीज येऊ शकेल. त्याच्यामुळे आता ज्याप्रमाणे तुम्ही ते झाड पूर्ण कापलेलं आहे, उन्मळून काढलेलं आहे, पण ती जर जमीन सुपीक असेल तर ते बीज तिकडे कसंही पेरलं जाईल. एक पक्षी येईल, ते बीज टाकेल आणि परत ते झाड येईल. म्हणजे तुमच्या हृदयामध्ये वैराग्य पाहिजे. जोपर्यंत वैराग्य येत नाही तोपर्यंत तुमच्या हृदयामध्ये सुद्धा ही जी अनर्थ आहे त्या अनर्थाचं बीज कधीही त्या हृदयामध्ये वाढू शकेल. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला ज्ञान घ्यावं लागतं. हे जे ज्ञान आहे या ज्ञानाने आपल्याला वैराग्य मिळतं. एकदा वैराग्य मिळाल्यावर तुमच्यामध्ये हे बीज तिकडे राहू शकणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवावं लागतं की हे ज्ञान इतकं पवित्र आहे आणि या ज्ञानाने आपल्या हृदयामध्ये बीज सुद्धा अंकुरित होऊ शकत नाही. तर अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलं हे राजविद्या राजगुह्यम पवित्रम आहे. आणि हे कसं आहे, आता जर आपण सांगितलं राजविद्या आहे, सर्व ज्ञानांचा राजा आहे, पण ते ज्ञान कसं पाहिजे, सुलभ हवंय आणि आचरण्यासाठी सुद्धा सोपं आणि आपल्याला आनंद मिळायला पाहिजे. तर हे ज्ञान तसं आहे, जेव्हा हे अविनाशी आहे, तुम्ही जेव्हा त्याचं आचरण कराल तेव्हा तुम्हाला आनंद मिळेल, म्हणजे तुम्हाला सुख मिळेल. म्हणून सुद्धा याला राजविद्या म्हटलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुन्हा पुनरागमन होते. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय की
मला मत्सर आवडत नाही आणि जे मत्सरी नाहीये त्यांनाच मी हे ज्ञान देणार आहे. आणि मग कृष्णाने सांगितलं ही राजविद्या आहे, राजगुह्यम आहे, पवित्रम आहे आणि अत्यंत सुखकारक आहे आचरण्यासाठी. पण कृष्ण म्हणतो थांब, असं नाहीये. एक माणूस म्हणेल की मी मत्सरी नाहीये, पण त्या माणसाला माझ्यामध्ये श्रद्धाच नसेल, मग असा माणूस सुद्धा डिस्क्वालिफाय होतो, याला माझी प्राप्ती होऊ शकत नाही. तर हा आपल्या सर्वांसाठी सुद्धा एक चेक पॉइंट आहे. जरी आपण मत्सरी नसलो तरी पण आपल्याला श्रद्धा आहे का? शिला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, संशय आत्मा विनश्यती, म्हणजे संशय जर असेल अशा आत्म्याचा विनाश होतो. मग संशय आपला बाहेर काढण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? साधू संग केला पाहिजे. आपण ऐकलं पाहिजे. कोणाचं ऐकलं पाहिजे? शिला प्रभुपादांचं ऐकलं पाहिजे. ज्या शंका निर्माण होतील त्या शंकांचं निरसन जेव्हा आपण करू तेव्हा हळूहळू आपली श्रद्धा जी आहे ती दृढ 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 होईल आणि मग आपल्याला जन्म मृत्यू या चक्रातून आपली सुटका होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हरे कृष्ण. हा, हे पण वाचा. ओके माताजी. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. श्लोक नंबर 6. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. हरे कृष्ण. आता इकडे बघा, इकडे जे सांगितलंय ते परस्पर विरोधी विधाने आहेत. म्हणजे मी हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. म्हणजे दोन कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स आहेत ते सांगितलेले आहेत, एकदम ऑपोजिट. आणि इकडे सुद्धा तेच सांगितलेलं आहे. मी सर्व व्यापी आहे, मी सर्वांचे उगम स्थान आहे, तरी पण मी या सृष्टीचा अंश नाहीये. मी सर्वांचा पालन करता पण आहे. आता हे सांगितलेलं आहे, दोन विरोधी विधाने घेतलेली आहेत. तर याचा अर्थ काय होतो? याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. हे समजायला आपल्याला खूप अवघड असतं, कारण अजून आपली भक्ती जी असते ती अगदी अजून बीज रूपात सुद्धा आहे की नाही हे सांगता येत नाही. आपण स्वतःला सुद्धा भक्त म्हणू शकतो की नाही हे पण सांगायचं अवघड आहे. आपलं कुठेतरी आपण कृष्णाकडे जाण्याचा प्रयत्न करत आहोत, तर हे समजायला अवघड आहे. म्हणून एक भौतिक उदाहरण देऊन तुम्हाला मी सांगते. आता बघा, दुधापासून आपण दही करतो, दह्यापासून लोणी आणि लोण्यापासून तूप. तर मुख्य उगमस्थान काय आहे? दूध आहे. पण दूध हे या तुपामध्ये, लोण्यामध्ये किंवा दह्यामध्ये आहे का? हे नाही आहे. तरीही उगम काय आहे? दूध आहे. दुधाशिवाय दही होऊ शकणार नाही, लोणी नाही मिळणार किंवा तूप नाही मिळणार. तर दूध तसं बघायला गेलं तर दह्यामध्येही आहे, तुपामध्येही आहे, लोण्यामध्येही आहे. आणि एका तऱ्हेने बघायला गेलं तर दूध या तिन्ही गोष्टींमध्ये नाहीये. तर याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट.
श्लोक नंबर 8. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. श्लोक नंबर 9. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की मी नुसती इच्छा केली की माझ्या इच्छेनेच ही भौतिक सृष्टी प्रकट होते. म्हणजे हे जे सर्व काही ही ब्रह्मांड आहे ही सर्व कृष्णाच्या अधीन आहे. त्याच्या इच्छेने ते त्यांचा उगम होतो आणि त्याच्या इच्छेनेच त्यांचा प्रलय होतो. आणि मग कृष्ण काय सांगतो की तो या सर्वांचा निर्माता असल्यामुळे ही सर्व कर्मे त्याला बद्धच करू शकत नाही, कारण तो स्वतः निर्माता आहे. तो कसा आहे? कृष्ण न्यूट्रल आहे. तो फक्त बघत आहे की काय चालू आहे, तो मध्ये इंटरफिअर करत नाही. तर आता आपण नुसतं बघूया की आपण कुठल्या कुठल्या गुह्य गोष्टी शिकलो आतापर्यंत. पहिल्यांदा आपण हे शिकलो की आपण मत्सर करायचा नसतो. आपल्या हृदयामध्ये जर मत्सर असेल तो काढून टाकायचा. मग आपण कधीही संशय नाही करायचा. आपल्याला जर काही शंका असतील आपण गुरुंना विचारावं किंवा श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचावी किंवा आपण मंदिरात जावं, इस्कॉनच्या प्रभूजी असतील त्यांना विचारावं आणि शंका मात्र आपण काढून टाकाव्या. कारण शंका असल्यावर आपली श्रद्धा जी आहे ती दृढ होत नाही आणि दृढ श्रद्धेशिवाय आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. मग कृष्णाने काय सांगितलं? हे सर्व जीव आहेत हे माझ्या ठाई आहेत आणि मी कसा आहे? मी न्यूट्रल आहे. आय एम ओनली वॉचिंग द शो. जे काय चालू आहे ते मी फक्त बघत आहे. हे बघा, कृष्णाचा पहिला विस्तार जो होतो तो महाविष्णू. मग महाविष्णूचा विस्तार होतो गर्भोदक्षाय विष्णूमध्ये. गर्भोदक्षाय विष्णू प्रत्येक ब्रह्मांडामध्ये स्थित असतो. मग गर्भोदक्षाय विष्णूचा विस्तार होतो क्षीरोदक्षाय विष्णू. हा क्षीरोदक्षाय विष्णू हा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. म्हणजे जो मूळ कृष्ण आहे तो कसा आहे? त्याला 2 हात आहेत, 2 पाय आहेत आणि त्याचं मानवासारखं रूप आहे. पण जेव्हा त्याचा विस्तार होतो त्याचा रूप चतुर्भुज होता आणि हा चतुर्भुज विष्णू आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित असतो. त्याचं मूळ रूप कसं असतं? 2 भुजा असतात त्याला. पण आपल्या हृदयामध्ये तो त्याला 4 भुजा असतात. तो असतो कृष्ण कुठे असतो? गोलोक वृंदावनामध्ये. पण त्याच वेळेला तो आपल्या हृदयामध्ये सुद्धा परमात्मा म्हणून स्थित असतो. तर हे जे आहे याला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्णा. माताजी मी येते. हो चालेल. हरे कृष्ण. हे कौन्तेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. आता मी काल तुम्हाला गोलोक चार्ट दाखवला. त्यात ब्रह्मांडाच्या वर हे जे आपलं ब्रह्मांड आहे आपण किंवा भौतिक सृष्टी आहे त्याची तुलना एका कारागृहाबरोबर केली आहे. एक जेल आणि या जेलरची सुपरवायझर कोण आहे? दुर्गा माता.
ही दुर्गा माता काय करते मी तुम्हाला सांगितलं की समजा जर जीव बाहेर जायचा प्रयत्न केला त्यांनी त्या ब्रह्मांडातून त्यांना परत ढकलते. मग जर बाहेर जायचं असेल आपल्याला गोलोक वृंदावना कडे जायचं असेल, जर तुम्ही ते झूम करून बघितलं असेल PDF तर तुम्हाला असं दिसेल की एक बारीक दोरी आहे. ती कुठली दोरी आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ती दोरी जर आपण धरली तर मात्र दुर्गा माता आपल्याला काही करू शकत नाही. आणि ही जी दुर्गा माता आहे जिला इकडे भौतिक प्रकृती म्हटलेलं आहे, ही कृष्णाच्या अध्यक्षतेखाली चराचर प्राण्यांची निर्मिती करत असते. म्हणजे 84 लक्ष योनी आहेत. जणू काही आपण एखादा हे असतं बघा, रोबोट असतात, त्यांना प्रोग्राम केलं जातं काय काय काम करायचं आणि त्याप्रमाणे ते काम करत जातात. त्याचप्रमाणे कृष्णाच्या अध्यक्षतेखाली ही जी भौतिक प्रकृती आहे ती आपल्याला विविध योनींमध्ये आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला पाठवत असते आणि हे सर्व कृष्णाच्या अध्यक्षतेखाली होतं. हरे कृष्ण. हा या नाही आहेत का? अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावम् अजानन्तो मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. तर आता 7व्या अध्यायात मी तुम्हाला सांगितलं की 4 तऱ्हेची माणसं असतात जे कृष्णाकडे जात नाही. तर तुम्हाला आठवतं का ती कोणती आहेत ते? 4 तऱ्हेची माणसं कृष्णाकडे जात नाही. सांगा बरं. माताजी थांबा, त्यांना अनम्यूट करायचं हे देते. ओके. अनम्यूट करू शकता आता तुम्ही. देवीदास जे- 4 प्रभू. तऱ्हेची माणसं कृष्णाकडे जात नाही. मला 1-2 सांगितले तरी चालतील. हॅलो, जय श्री कृष्ण माताजी. बोला. जे संसारामध्ये पृथ्वी तलावरील जी दुष्ट प्रवृत्तीची माणसं आहे बरोबर आणि आहे. दोन जे पापी माणसं आहेत हम्म. आणि जे आपल्या आचरणामध्ये नेहमी दुष्कृत्य करतात, पाप कर्म करतात, बरोबर लोकांना आहे. फसवतात, लोकांची लबाडी करतात किंवा लोक दुसऱ्या जीवाविषयी आपल्या मनामध्ये दुष्ट भाव उत्पन्न ठेवून वागतात, असे लोक. बरोबर. नरक. इतरांना सांगायचंय. 7.15 मध्ये बरोबर. दुष्कृतिनः मूढः असुरम आणि नर अधमः अमंग द बरोबर. बरं, मी सांगते. जे मूर्ख आहेत, मूर्ख हा शब्द वापरलेला आहे, नराधम आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत आणि ज्यांचं ज्ञान मायेने हिरावून घेतलेलं आहे, अशी लोक कृष्णाकडे जात नाही. मग या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलंय की ही जी लोक आहेत ती कुठे जातात हे इकडे आपल्याला या पुढच्या श्लोकात समजणार आहे. मग अशी जी लोक आहेत, जी नराधम आहेत, जी मूर्ख आहेत, ते कृष्णाला काय समजतात, त्यांचा व्ह्यू पॉइंट दिलेला आहे. त्यांना काय वाटतं की जेव्हा कृष्ण या पृथ्वीवर अवतरित होतो तेव्हा ते काय म्हणतात की नाही, कृष्ण म्हणजे कोण आहे? कृष्ण म्हणजे
आपल्या सारखाच एक आहे, मानव सदृश्य तो आपल्या सारखाच एक आहे. आणि असं म्हणून ते त्याचा उपहास करतात. हे बघा, इकडे ही लोक आहेत, ही कृष्णाचा उपहास करतात. ते ओळखूही शकत नाही की हा कृष्ण, हा काय मानवच आहे, आपल्यासारखा आहे. आणि अशी म्हणणारी जी लोक आहेत ती कुठे जातात हे आपण ऐकूया. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः. हरे कृष्ण. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. म्हणजे ही जी लोक असतात ती कशी असतात, ते काय विचार करतात, ते नास्तिक असतात, आसुरी प्रवृत्तीचे असतात आणि ते गोंधळलेले असतात. आणि ते कुठे जातात, ते जिकडे जिकडे आसुरी विचार जिकडे असतात तिकडे ते आकर्षित होतात. ते गोंधळलेले असतात, नास्तिक विचारांनी सुद्धा ते आकर्षित होतात. आणि या सर्वाचा परिणाम काय होतो हे कृष्णाने सांगितले की जे कृष्णाला मानत नाही त्यांचं काय होतं, त्यांनी कुठलंही कर्म केलं, कुठलंही फलदायी क्रियाकलाप काही केले तरी त्या सर्वाचा पराभव होतो. म्हणजे आता तुम्ही बघा, काही काही सायंटिस्ट असतात, ते खूप प्रयत्न करत असतात, त्यांना कृष्णामध्ये विश्वास नसतो, त्यांची कुठली तरी एखादी थिअरी येते पण असं समजतं की कालांतराने की ती चुकीची आहे, म्हणजे त्यांनी काहीही जरी केलं तरी त्यांचा पराभवच होतो. आता आपण ऐकूया इकडे महात्मा कोणाला म्हणताय. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम् आश्रिताः भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम् अव्ययम्. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. आता आपण जे चार तऱ्हेची माणसं आहेत जे कृष्णाकडे जात नाहीत, मूर्ख, नराधम, तर ते कुठे जातात इकडे कृष्णाने सांगितलं की ते आसुरी प्रवृत्तीच्या विचाराने आकर्षित होतात. ते त्यांनी जे काही ते कुठलंही फलदायी क्रिया त्यांनी केली तरी त्याचा पराभवच होतो. मग आता जे कृष्णाचा ज्यांनी आश्रय घेतलेला आहे या लोकांचं काय होतं, यांना काय म्हणतात असं म्हणतात, असं सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये. तर इकडे त्यांनी सांगितलंय जे कृष्णाचा आश्रय घेतात किंवा कृष्णाच्या दैवी प्रकृतीचा आश्रय घेतात, म्हणजे कृष्णाची दैवी प्रकृती म्हणजे योगमाया. जे कृष्णाचा आश्रय घेतात किंवा योगमायेचा आश्रय घेतात ते कसे असतात, ते भक्तीमध्ये 24/7 म्हणजे प्रत्येक क्षण त्यांचा जीवनाचा त्यांनी कृष्णार्पण केला असतो. ते काय करत असतात, कृष्णाची सेवा करत असतात, मानवांना कृष्णांचं ज्ञान देतात आणि अशा तऱ्हेने भक्तीमध्ये पूर्ण व्यस्त असतात. अशा लोकांना महात्मा म्हटलेलं आहे. आपण महात्मा हा शब्द खूप कॅज्युअली वापरतो असं नाही. महात्मा तो आहे जो कृष्णामध्ये पूर्ण तऱ्हेने व्यस्त असतो, कृष्ण सेवेमध्ये व्यस्त असतो. तर इकडे एक स्लाइड दाखवली आहे. इकडे एक गोष्ट आहे, जे स्लाइड मध्ये तुम्हाला स्वामी दिसताय, त्यांचं नाव आहे माधवेंद्र पुरी. माधवेंद्र पुरी हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते.
खूप मोठे वैष्णव होते ते राहत होते दक्षिण भारतात. एकदा त्यांना इच्छा झाली की आपण वृंदावनात जाऊया आणि ते वृंदावनात गेले. तिकडे त्यांनी कृष्णांची मंदिरं बघितली आणि गोवर्धन परिक्रमा केली. हे एवढं सगळं झाल्यावर संध्याकाळ झाली आणि ते एका झाडाखाली हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा जप करत बसले. आता भक्तांमध्ये 3 स्तर असतात, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. हे माधवेंद्र पुरी उत्तम अधिकारी होते आणि ते जप जेव्हा करायला बसायचे तेव्हा ते त्यांना तहान भूक काही लागायची नाही आणि जरी लागली तरी ते शरीराचा इतका विचार करायचे नाही. जप आणि आपलं कृष्ण सेवा ही महत्वाची. कोणी जर त्यांना खाणं आणून दिलं तर ते खात असे, पण दारोदारी भिक्षा मागत नव्हते. याला अजगर वृत्ती म्हणतात की अजगर कसा असतो, एका ठिकाणी थांबलेला असतो आणि भक्ष त्याच्या जवळ आल्यावर तो घेतो. त्याचप्रमाणे हे त्यांचा वेळ भिक्षा मागण्यात खाण्यात घालवत नसे. तर संध्याकाळ झाली होती आणि रात्र होणार. तर हे आपले अगदी सुखा समाधानाने कृष्णामध्ये मग्न होते, कृष्ण नामामध्ये मग्न होते. तितक्यात एक मुलगा तिकडे येतो आणि त्यांना म्हणतो, बाबा हे घ्या, मी मडकं आणलेलं आहे आणि या मडक्यामध्ये दूध आहे, तुम्ही दूध घ्या. माझ्या आईनी सांगितलं की या झाडाखाली जे बाबा बसलेले त्या बाबाजींना दूध देऊन ये, तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. मग माधवेंद्रपुरींना आश्चर्य वाटतं. ते त्या मुलाला विचारतात, अरे तू मला तुझ्या आईला कसं माहित की मी काही खाल्लं नाही? मग हा मुलगा म्हणतो की माझी आई खूप हुशार आहे, ती मला रोज अशी कामं सांगत असते, या झाडाकडे जा, या नदीच्या काठी जा, इकडे कोण बाबाजी बसले त्यांना फळं देऊन ये, दूध देऊन ये. माझी आई खूप हुशार आहे, तिला सर्व काही माहित आहे. तर तुम्ही आता दूध घ्या, मला वेळ नाहीये, माझ्या गाई चरायला गेलेल्या आहेत, त्यांना घेऊन मला घरी जायचंय. मग घरी गेल्यानंतर मी परत इकडे येणार आहे आणि मडकं घेऊन जाणार आहे. मडकं मात्र कुठेही टाकू नका, नाही तर माझी आई मला ओरडेल. असं हा मुलगा म्हणतो. ते मडकं ठेवतो आणि जातो आणि हे दूध घेता. दूध इतकं स्वादिष्ट असतं की असं दूध त्यांनी कधीच घेतलेलं नसतं. आणि मग ते वाट बघत बसतात की तो मुलगा येईल आणि खूप वेळ होतो, हा मुलगा येत नाही. मग ते आजूबाजूच्या गावकऱ्यांना विचारतात, अरे इकडे एक मुलगा आला होता माझ्याकडे मडकं घेऊन आणि तो त्याच्या गायींना घेऊन याच रस्त्याने चालला होता, तुम्ही बघितलंय का? सगळेजण म्हणतात आम्ही बघितलं नाही त्या मुलाला. मग माधवेंद्रपुरी वाट बघतात, रात्र होते आणि झोपतात. आणि ते जे मडकं आहे ते मात्र स्वच्छ धुवून ठेवतात त्यांच्या जवळच. आणि मग त्यांना रात्री स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये हाच मुलगा येतो आणि हा मुलगा म्हणतो की तुम्ही ओळखलं नाही का मला? माझं नाव गोपाळ आहे आणि मीच तुम्हाला दूध दिलं आणि आता मात्र मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही माझ्यासाठी एक काम कराल का? तर माधवेंद्रपुरी म्हणतात, हो काय काम आहे? तर हा मुलगा सांगतो की मला एका पुजाऱ्यानी जेव्हा मुसलमानांनी हल्ला केला मंदिरावर, तेव्हा माझा जो अर्च विग्रह आहे तो या गोवर्धन पर्वतावर त्यांनी जागा सांगितली, कसं जायचं तेही सांगितलं. अमक्या झाड्या झुडपांमध्ये मला ठेवलेलं आहे आणि तिकडे खूप मला काटे बोचतायत आणि खूप उन्हाळा आहे, त्याच्यामुळे माझ्या अंगाची दाह होते. तर तुम्ही मला तिकडनं लवकरात लवकर काढा आणि माझ्यासाठी छान मंदिर बांधा आणि स्थापना करा माझी आणि मला चंदन लावा.
मग असं सांगितल्यावर ते एकदम खाडकन उठतात माधवेंद्र पुरी आणि त्यांना इतकं वाईट वाटतं की मी कृष्णाकडून सेवा करून घेतली, मी कृष्णाची काही सेवा केली नाही, याचं त्यांना खूप वाईट वाटतं. आणि मग थांबतात सकाळ होईपर्यंत. मग पहाट झाल्यावर त्यांना काही गावकरी दिसतात आणि माधवेंद्र पुरी गावकऱ्यांना घडलेला प्रकार सांगतात आणि मग काही गावकऱ्यांना घेऊन ते गोवर्धन पर्वतावर जातात, जिकडे कृष्णाने सांगितलं होतं त्याच जागेवर. त्या जागेत जातात, झाडं झुडपं बाजूला करतात आणि मग त्यांना कृष्णाचा सुंदर अर्चविग्रह दिसतो. ते अर्चविग्रह घेतात, परत गावात आल्यानंतर त्याची पूजा करतात, अभिषेक, स्नान, मग चंदनाचा लेप लावतात आणि भोजन करतात आणि पूर्ण गावाला जेवायला बोलवतात. तर अशा तऱ्हेने कृष्ण जो आहे तो आपल्या भक्तांची काळजी घेतो. जेवले का, जेवले नाही का, यांना काय खायला देऊ मी, तो पाठी असतो. आता हाच जो अर्चविग्रह माधवेंद्र पुरीनी काढला त्या झाडाझुडपातून, तो आज नाथद्वारेला श्रीनाथजी म्हणून आहे. तुम्ही जर नाथद्वारेला जर कधी गेला तर तुम्ही जरूर बघा, खूप छान आहे. आता हे महात्मे काय करतात हे पण कृष्णाने सांगितलंय. ज्याप्रमाणे ती 4 तऱ्हेची लोक कुठे जातात हे कृष्णाने सांगितलंय, त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की हे महात्मे काय करतात. आता ऐका. हरे कृष्ण माताजी. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. तर आपल्याला लक्षात येतं की हे सतत कीर्तन करतात आणि इकडे बघा त्यांनी एक शब्द वापरलाय, दृढव्रता. म्हणजे हे कसे असतात, आपली उपासना चुकणार नाही, आपण दृढतेने पुढे गेलं पाहिजे याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. म्हणजे आपल्याला लक्षात येतं महात्मे सुद्धा असे असतात, त्यांना सुद्धा प्रयत्न करावा लागतो आणि दृढ राहावं लागतं. असं नाही की आपल्यालाच प्रयत्न करावे लागतात, आपल्यावरच संकट येतात आणि संकट आल्यावर आपण काय करतो, पहिला आपला जप बाजूला ठेवतो. असं नाही. तर ही लोक सुद्धा हाच प्रयत्न करत असतात, दृढ निश्चयाने प्रयत्न करतात, वंदन करतात आणि सतत कीर्तन करत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पिता हम अस्य जगतः माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओंकारः ऋक्साम यजुरेव च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता माता आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे थोडक्यामध्ये कृष्ण काय सांगतोय, मी सर्व काही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 18. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. श्लोक नंबर 19. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवतोही. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे.
सत म्हणजे चेतना, असत म्हणजे जड पदार्थ, दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. आता इकडे शब्द वापरलाय मूर्तिमंत मृत्यू ही मीच आहे. तर आता इकडे कृष्णाला काय सांगायचंय की जे लोक अभक्त आहे, जे माझी भक्ती अजिबात करत नाही, त्यांना मात्र मी मृत्यू म्हणजे ते मला घाबरतात. म्हणजे आता एक मांजर आहे, त्या मांजराने तोंडामध्ये जर उंदराचं पिल्लू घेतलं तर त्या उंदराच्या पिल्लाला किंवा त्या उंदराला आता माहितीये आता मी काही क्षणाचा या जगामध्ये पाहुणा आहे आणि मृत्यू माझा येणार आहे, परंतु त्याच मांजराने आपल्या पिल्लाला तोंडात घेतलं की त्या पिल्लाला कसं वाटतं, खूप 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 सुरक्षित वाटतं. तर त्याचप्रमाणे भक्त जो आहे तो कृष्णाला कधीच घाबरत नाही. मृत्यू समयी सुद्धा त्याला पूर्ण जाणीव असते की कृष्ण त्याला त्याच्याच धामात घेऊन जाणार आहे. आता इकडे आपल्याला समजतं देवदेवतांची पूजा जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कुठलं फळ मिळतं ते या श्लोकात सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वेदाध्यापन करणारे, सोमरसाचे पान करणारे, स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. श्लोक नंबर 21. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे म्हणजे सिद्धांतांचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. आता वेदोक्त धर्म म्हणजे काय, आपल्या वेदांमध्ये सांगितले तुम्ही दान केलं, रुग्णांची सेवा केली, गरिबांना मदत केली, खूप मनापासून इतरांची सेवा केली की तुम्हाला काय मिळतं, प्रमोशन मिळतं. कुठे, तुम्ही इंद्रलोकामध्ये जातात, स्वर्ग लोकात जातात आणि मग तिकडे तुमचं जे पुण्य आहे ते क्षीण झाल्यावर, उदाहरणार्थ आपलं बॅलन्स, पुण्याचा बॅलन्स जेव्हा 0 होतो तेव्हा आपण कुठे येतो, परत या पृथ्वीवर येतो आणि परत आपलं जन्म मृत्यू हे चक्र आहे, या चक्रात आपण सापडतो. हे बघा इकडे त्यांनी दाखवलंय की आपण वर जो जातो इंद्रलोकात, तो खालीही लगेच येतो. म्हणजे काय की जे आपण स्वर्ग लोकात जरी गेलो तर तिकडे सुद्धा आपल्याला काही काळ सुख आणि आनंद उपभोगायला मिळतो. आता कृष्ण आता आपला मित्र झालेला आहे. कृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्याला काय काय आवडतं खायला. हे 9.24. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की जे त्याची अनन्य भक्ती करतात त्यांना कुठलं फळ प्राप्त होतं. किंवा हा जो श्लोक आहे 9.22, हा तुम्ही असं म्हणू शकाल की भगवद्गीतेची फलश्रुती आहे. ऐका. हरे कृष्णा. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. पण जे माझे भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण. बघा ही फलश्रुती झाली. एका श्लोकामध्ये सांगितलंय तुमच्याकडे जे काही नाही आहे ते मी तुम्हाला देतो, तुमच्याकडे जे काही आहे ते जपतो.
म्हणजे एका श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलं योगक्षेमम वहाम्यहम ही LIC चा हे घोष वाक्य होतं. तर जो अनन्य भक्ती करतो, जो कृष्णाची अनन्य भक्ती करतो आणि माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतो. परत परत कृष्ण सांगतोय की मला सुद्धा रूप आहे, माझं स्वरूप कसं आहे, दिव्य आहे. तर इकडे बघा कृष्ण आपल्याला परत सांगतोय की मी निराकार नाहीये, मी फॉर्मलेस नाहीये, मला सुद्धा रूप आहे, पण माझं रूप कसं आहे ते दिव्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वास्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. आता इकडे बघा हा माणूस आहे, हा उमाची पूजा करतोय का तर त्याला सुंदर पत्नी पाहिजे, या माणसाला उत्तम आरोग्य पाहिजे, म्हणून तो काय करतोय सूर्यदेवाची पूजा करतोय. कोणाला ज्ञान पाहिजे म्हणून ते सरस्वतीची पूजा करतात. कोणाला पैसे हवे ते लक्ष्मी देवीची पूजा करतात. पण कृष्ण काय म्हणतोय की ही जी हा जो मार्ग आहे हा इनडायरेक्ट मार्ग आहे. तुम्ही डायरेक्टली माझ्याकडे या. आणि तुम्ही बघितलेलं आहे संकटांमध्ये असताना द्रौपदीने कृष्णाला हाक मारलेली आहे. ध्रुव महाराजांना खूप मोठं राज्य पाहिजे होतं, म्हणजे आपण म्हणूया त्यांना संपत्ती हवी होती. मग त्यांनी काय केलं, ध्रुव महाराज सुद्धा कृष्णाकडे गेले. तर अशा तऱ्हेने सुदामा सुद्धा कृष्णाकडे गेला. तो इतका गरीब होता, काही अन्न सुद्धा नव्हतं खायला. पण आपल्याला सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्यामध्ये सुद्धा इच्छा असतात. आपल्याला आपण काही इच्छा अगदी गरजेच्या असतात, पण त्यासाठी सुद्धा आपण इतर देवदेवतांकडे न जाता पाहिजे. कारण मग ही आराधना कशी आहे, चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यान्ति देवव्रता देवान् पितॄन्यान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने कारण पण सांगितलंय की तुम्ही देवदेवतांकडे न जाता माझ्याकडेच या. हे का? कारण तुम्ही जर देवदेवतांची पूजा केली तर त्या लोकांमध्ये तुम्हाला जन्म मिळेल. आणि असं हे जे आहे, तुम्ही त्या लोकावर गेला तर परत काही काळाने तुम्हाला परत पृथ्वीवर यावं लागेल. आता इकडे बघा त्यांनी सांगितलंय की जे देवदेवतांची पूजा करतात त्यांना तो लोक मिळतो, पण जे पूर्वजांची पूजा करतात ते पितृलोकात जातात आणि जे कृष्णाची उपासना करतात ते मात्र कृष्णधामात म्हणजे गोलोक वृंदावनात जातात. आता हे जे देवदेवता आहेत, हे देवदेवता सर्व देवदेवता हे वैष्णव आहेत. हे जे आणि खूप शुद्ध वैष्णव आहेत आणि त्यांची पॉवर पण खूप जास्त असते. मग त्यांच्याकडे जर आपण गेलो तर मग आपण काय मागितलं पाहिजे, आपण कृष्ण भक्ती मागितली पाहिजे, इतर कुठलंही नाही. त्यांना आपण कधीही डिसरिस्पेक्ट नाही करायचं.
त्यांच्याकडे सुद्धा आदराने आपण गेलो पाहिजे, आदराने नमस्कार केला पाहिजे. त्यांची पॉवर इतकी आहे बघा. समजा जर आता एक मुंगी असेल, तुम्ही मुंगी तुमच्या चिमटीत घेतली तर काही तुम्हाला प्रयत्न न करता खूप जरासं बोट खाली केलं तर ती चिमटीमध्ये सुद्धा मुंगी मरेल. अशी पॉवर या डेमिगॉड्सची किंवा देवदेवतांची असते. पण त्यांच्याकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आपण फक्त कृष्ण भक्ती मला हवी आहे, मी भगवद्गीता वाचलीये, मला त्याचं आचरण करायचंय, त्याच्यासाठी मला ज्ञान दे, त्याच्यासाठी मला शक्ती दे, असं मागणं आपण ठेवलं पाहिजे. बघा आता कृष्ण इकडे आपला मित्र झालेला आहे आणि आपल्याला कृष्ण सांगतो की त्याला काय काय खायला आवडतं. ऐका. हरे कृष्णा. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तद् अहं भक्त्युपरीतम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर ते मी स्वीकारेन. हरे कृष्णा. बघा कृष्ण एवढ्या ब्रह्मांडांचा राजा आहे, अनंत ब्रह्मांड आहे, तरी पण कृष्ण आपल्याकडे काय मागतोय? पत्रम पुष्पम फलम तोयम, यापैकी तुमची काय इच्छा असेल ते तुम्ही मला अर्पण करा आणि मी ते स्वीकारीन. बघा कृष्ण किती मोठा आहे आणि आपल्याकडे काय मागणी केली आहे आणि त्याची सेवा करायला अवघड आहे का? किती त्याच्या काय मागण्या आहेत कृष्णाच्या, तर त्याची सेवा करायला त्याला रोज एखादं फळ, एखादं फूल, त्याला तुळशीचं पान खूप आवडतं किंवा पाणी, हे अर्पण करायला काही आपल्या आड येऊ शकेल का? आपल्या आड एकच गोष्ट येते, ते म्हणजे आपलं मन. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगतो जे काय तुम्ही मला प्रेमाने अर्पण कराल ते मी स्वीकारेन. आणि म्हणून आता एक गोष्ट आहे की जेव्हा एकदा काय होतं, दुर्योधन कृष्णाला जेवायला बोलवतो, त्याच्या पाठीमागे खूप राजकारण असतं, डिप्लोमसी असते. पण कृष्ण जातो हस्तिनापूरमध्ये, पण तो दुर्योधनाकडे जात नाही, तो डायरेक्टली विदुराकडे जातो. आणि त्यावेळेला विदुर घरी नसतात, म्हणून विदुर पत्नी दार उघडते आणि ती सुद्धा कृष्णाची खूप मोठी भक्त असते आणि तिला खूप आनंद होतो की आपल्या घरी स्वतः कृष्ण आले. आणि काही तयारी नसते, तिला माहित नसतं की कृष्ण येणार आहे. म्हणून जवळच एक केळं असतं, ती काय करते, ते केळं सोलते आणि केळ्याचा गर, ते फळ ती टाकून देते आणि केळ्याचं साल कृष्णाला देते. पण तिला इतका आनंद झालेला असतो, कृष्ण माझ्याकडे आला, त्या आनंदात मी काय करू, मी काय करत आहे याचाही भान नसतं. ती अगदी खिळून कृष्णाकडे बघत असते, आनंद व्यक्त करत असते आणि अशा आनंदामध्ये आणि प्रेमाने त्याला ती केळं देत असते. पण आनंदामध्ये ती केळं टाकते आणि केळ्याचा साल देते. तेव्हा कृष्ण सुद्धा खूप आनंदाने आणि प्रेमाने केळ्याचा साल खात असतो. तो म्हणत नाही माताजी माताजी थांबा, बघा तरी तुम्ही मला केळ्याचा साल देताय. तर कृष्ण याला भावग्राही जनार्दन म्हणतात. आता आपण हे सगळं, आता बघा इकडे हे सगळं एवढं ताट भरलेलं आहे, आपण पण असं घरी देऊ शकतो. पण कृष्ण काय घेतो? आपला भाव असतो, तो महत्वाचा असतो. कृष्ण आपला भाव ग्रहण करत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यद करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यद तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस,
तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. आता इकडे तुम्ही नक्की तुम्हाला पटेल की कृष्णाने सांगितलंय ना, मी तुमचा पिता आहे, माता आहे, पितामह आहे. तर या श्लोकावरून अगदी कन्फर्म की कृष्ण म्हणजे आपलीच आई आहे. ते इकडे कृष्ण कसं सांगतोय, तुम्ही जे काय करता, जे काही खाता, जे काही अर्पण करणार आहात, जे काही दान करणार आहात, हे सर्व तुम्ही मला अर्पण करावे. म्हणजे आई कशी मुलाला सांगते, तू काय खाणार आहे ते पहिल्यांदा सांग, तू कुठे खेळायला जाणार आहेस, काय काय करणार आहेस, हे सगळं मला सांग आणि कर. त्याचमुळे कृष्ण म्हणतात, तुम्ही जे काय करताय ना ते पहिल्यांदा मला अर्पण करा. तर कृष्ण का म्हणतोय मला अर्पण करा? कारण कृष्णाला माहितीये की जसं आईला माहितीये की लहान मूल काही बघितलं तर तोंडात घालेल आणि मग त्याचं पोट खराब होईल किंवा त्याला इन्फेक्शन होईल, म्हणून आई म्हणते पहिल्यांदा मला दाखव आणि मग खा. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला का सांगतोय, हे सर्व पहिल्यांदा मला अर्पण कर. म्हणजे त्या खाण्यामध्ये किंवा जे काही आपण दान करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपण अर्पण केल्यावर, कृष्णाला अर्पण केल्यावर आपल्याला त्याचा शाश्वत फायदा मिळावा त्या दानाचा. म्हणून कृष्ण आपल्याला सांगतोय, जे काय खातोय त्यातलं सगळं पाप कर्म कृष्ण शोषून घेतो आणि आपल्याला मात्र शुद्ध अन्न देतो. या कारणासाठी कृष्ण आपल्याला सांगतोय, असं तुम्ही मला सर्व काही अर्पण करा. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाचा पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहे, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय की मी न्यूट्रल आहे, मी कोणाचाही पक्षपात करीत नाही, कोणाचाही पक्ष घेत नाही, परंतु जे भक्तिभावाने माझी सेवा करतात तो माझा मित्र आहे. बघा, आता समजा जर तुम्ही घरी कोणाला तरी जेवायला बोलवलं, प्रेमाने जेवायला बोलवलं, पण त्या माणसाने प्रत्येक पदार्थामध्ये काहीतरी खोट काढली की हा पदार्थ जरा जास्तच गोड आहे किंवा हा तेलकट आहे किंवा याची चव बरोबर नाही, त्याची चव बरोबर नाही, तर तुम्ही म्हणाल ठीक आहे, एकदा बोलले, परत दोनदा, दुसऱ्यांदा बोलवल्यावरही तसं बोलले, तिसऱ्यांदा तुम्ही म्हणाल ठीक आहे, मग मी आता या माणसाला बोलवत नाही. कृष्ण सुद्धा तसाच आहे. जे भक्तिभावाने प्रेमाने त्याची सेवा करतात, जे कृष्णाची स्तुती करतात, त्यांच्या घरी कृष्ण जातो. जे त्याची स्तुती करत नाहीत किंवा जे त्याच्यावर प्रेमाने भक्तीने त्याला काही देत नाहीत, त्यांच्याकडे त्यांच्या घरी कृष्ण जात नाही. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपण भक्तिभावाने कृष्णाची सेवा करतो, आपण कृष्णाचे मित्र होतो. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. हरे कृष्णा. एक मिनिट, मला वाटतं आणि एक हे आपलं राहिलं. ओके, वाचा. हरकत नाही. 30 नंबरचा श्लोक राहिलाय माता. हो. ओके, हरकत नाही. अपि चेत् सुदुराचारः भजते माम् अनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्णा.
म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं हरिदास ठाकूरची गोष्ट आणि ती वेश्या होती, तर ती अगोदर विकर्म करायची, घृणास्पद कृत्ये. परंतु एकदा तिला हरिदास ठाकूरांनी मंत्र दीक्षा दिली, तिला सांगितलं इकडे तुळशी वृंदावनाच्या बाजूला बस आणि आता हा मंत्र जप चालू कर. तर ती सुद्धा मोठी वैष्णवी झाली. तर अशी जी लोक आहे त्यांचा जो भूतकाळ आहे तो आपण नाही बघत, आपण त्यांना संत मानतो. इकडे बघा दोघं दाखवले, जगाई आणि मदाई. ही गोष्ट चैतन्य चरितामृतामध्ये आहे. हे खूप विकर्मी होते, दारू प्यायचे, स्त्रीगमन करायचे, चोऱ्या करायचे, माणसांना मारायचे. पण त्यांच्यावर सुद्धा चैतन्य महाप्रभूंनी कृपा केली आणि त्या जगाईनी काय केलं, नित्यानंद प्रभूजी होते त्यांच्या डोक्यावर दारूची बाटली जी आहे ना ती जोरात मारली. कारण नित्यानंद प्रभूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही नामजप करा आणि हे सगळं करू नका, म्हणून त्यांना राग आला. आणि मग तिकडच्या काही लोकांनी जाऊन चैतन्य महाप्रभूंना सांगितलं असं असं झालं. मग चैतन्य महाप्रभू म्हणजे कोण, कृष्णच होते. त्यांनी लगेच सुदर्शन चक्राला बोलवलं. पण त्यावेळेला नित्यानंद प्रभूंनी सांगितलं की तुम्ही बोलवू नका आणि यांचा वध करू नका, तुमचा करुणा अवतार आहे, तुम्ही या लोकांवर करुणा करा. मग लगेच चैतन्य महाप्रभूंनी नित्यानंद महाप्रभूंचं ऐकलं आणि यांना माफ केलं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. क्षिप्रं भवति धर्मात्मा शान्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण शरण जातो तर तेव्हा आपली सगळी पाप कर्म आहे ते कृष्ण धुवून टाकतो आणि तो भक्त कसा होतो, त्वरित नीतिमान बनतो, शाश्वत शांती प्राप्त होतो. आणि इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही, निर्भयी हो आणि घोषणा कर. तर कृष्ण अर्जुनाला का सांगतोय की निर्भयी हो आणि कर घोषणा की माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही? कृष्ण का नाही स्वतः का नाही सांगत आहे? कारण एखाद्या वेळेस कृष्णाने स्वतःहून सांगितलं तर असं होऊ शकतं की तो त्याचं वचन कधीतरी पाळणार नाही. पण जेव्हा भक्त सांगतोय की कृष्णाच्या भक्ताचा कधीच नाश होत नाही, त्याच्यामुळे भक्त सांगत असल्यामुळे तो 100% त्या वचनाचं पालन करेल. कारण कृष्ण भक्तासाठी काहीही करू शकतो आणि भक्तांनी दिलेला शब्द कृष्ण बघतो की तो खराच ठरेल. म्हणून या कारणासाठी कृष्ण अर्जुनाला सांगतो निर्भयी हो आणि ही घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीच नाश होणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मां हि पार्थव्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा क्षुद्रः तेऽपि यान्तिं परां गतिम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य म्हणजे व्यापारी, तसेच शूद्र म्हणजे कामगार, तरी सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे कोणीही जरी कृष्णाकडे गेलं, भक्ती मात्र असायला पाहिजे, आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु
मामे वैश्यसि युक्त्वेमं आत्मानं मत्परायणः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्णा. आता इकडे आपल्याला काय सांगितलंय की आपण जेव्हा सदैव कृष्ण चिंतन करतो म्हणजे आपण कृष्ण आपल्याला सांगतो की माझा भक्त तुम्ही झाला पाहिजे, तुम्ही मलाच नमस्कार केला पाहिजे आणि माझेच पूजन केलं पाहिजे. अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही माझ्या भक्तीमध्ये रममाण होता निश्चितच निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होते. आता हा जो भाग आहे हा सर्वात गुह्य भाग आहे. हा एखादा भक्त आहे तोच हे जे काय कृष्णाने सांगितलंय याचं आचरण करू शकतो. बाकीचे आपण नुसते वाचू हो मला भगवद्गीता समजली असं म्हण. पण हा जो गुह्य भाग आहे हा फक्त कृष्णाचा भक्त उचलू शकतो. तर आज आपण काय बघितलं की कृष्णाने त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान सांगितलंय. कुठलं ऐश्वर्य सांगितलंय की मी सर्व जीवांच्या ठायी असतो आणि तरीही मी या भौतिक सृष्टीचा अंश सुद्धा नाहीये. तर कृष्णाने याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. मग इकडे कृष्णाकडे जाण्याचा मार्ग कुठला मार्ग आहे? सततम कीर्तयंतो मा. जे महात्मा आहेत त्यांनी कृष्णाचा आश्रय घेतलेला असतो आणि ते काय करत असतात? सतत कीर्तन भक्तीमध्ये व्यस्त असतात. आणि मग अनन्य भक्तीबद्दल आपण ऐकलं. मनमना भव मद्भक्तो शेवटचा जो श्लोक आहे त्याला त्यात अनन्य भक्ती कशी करायची ही सांगितलंय. आणि फक्त एक भक्तच हे सारे हा हे उचलू शकतो आणि त्याचा आचरण करू शकतो. आता हा अध्याय झालेला आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? या आलेल्या आहेत रेकॉर्डिंग स्टॉप का कराल? विमला माताजी? मी चेक करते माताजी. रेकॉर्डिंग स्टॉप करायचंय. हा आलेल्या आहेत. विमला माताजी आलेले आहे. हा माताजी. विल यू स्टार्ट? येस माताजी. ओम नमो भगवते रेकॉर्डिंग वासुदेवाय. हा. गीता शास्त्रम् इदं